नमस्कार. अश्विन देशपांडेंच्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आयुष्य सोपं करूया मालिकेतील जीवन बदलून टाकणारे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. एक कॉमन फिलिंग येते मोस्ट ऑफ द टाइम ती असते, ती किंबहुना सगळ्यांना असेलच असं पण नाही, की देर इज अ सेन्स ऑफ लॉस ऑफ पर्पज इन लाईफ. की सगळं झालेलं असतं, सगळं केलेलं असतं आणि त्याच्याकरता नवीन नवीन काहीतरी करावं हे तुम्ही नेहमी सांगत असता आणि हे आहे. तरीही तुम्ही किंवा तुमचं अटेन्शन स्पॅन किंवा तुम्ही जेव्हा थोडस मूर्छित अवस्थेकडे जाता, तो सेन्स ऑफ की आपण अनेक नेमकं करतोय काय असं असं खूपदा वाटतं. तर तसं होऊ नये त्याच्याकरता काय करावं आणि कसं ओव्हरकम करावं या फिलिंगला. क्या बात है. अजून एक अत्यंत गुणवत्ता पूर्ण प्रश्न आपण विचारलात, कारण या प्रश्नाने अख्खी मानवता ग्रासलेली आहे. खरं तर संपूर्ण मानव जातीला पडलेला हा प्रश्न आहे. कहां से आया हूं, कहां जा रहा हूं, क्या कर रहा हूं, जो कर रहा हूं उसका अंतिम पाडाव क्या है. येस. जे मी करतोय त्यात काही राम आहे का, जे मी करतोय त्याच्यामध्ये काही खरंच रस किंवा स्वारस्य मी ठेवायला पाहिजे का. लग्न झालं, असं वाटलं होतं की आता माझा पर्पज बदलेल. पोरं झाली, पाखरं उडायला लागली, असं वाटतं अरे राव, हा पर्पज तर गेला, आता काय करायचं, आता पुन्हा एम्प्टीनेस. शिक्षण चालू होतं तोवर वाटत होतं की आय वुड लर्न ॲज मच ॲज आय कॅन. आई बापाने उभा दिली, ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, डिग्री झाली, काहीतरी पर्पज होता, काहीतरी असं वाटत होतं की वर्थ वाईल आहे, काहीतरी काहीतरी असं आहे ज्याच्यासाठी मी आयुष्य धडपडतोय. व्यतीत करतोय. सो प्लीज अंडरस्टँड, आपण ना सगळ्या मानवानी मुळामध्ये एक सगळ्यात मोठा घात स्वतःचा केलाय, तो म्हणजे वेळ आणि उद्दिष्ट याची कायम सांगड घालायचा प्रयत्न करतो. आणि इथेच आपण चुकतो आहोत. 25 वर्ष ब्रह्मचर्य, 25 वर्षामध्ये शिक्षण, मेंदूचा, मनाचा, बुद्धीचा विकास, मग पुढचे 25 वर्ष गृहस्थाश्रम, मग काय संसारात प्रपंचासाठी जे काही आवश्यक असेल ते सगळं करायचं, त्याच्या ड्युटीज करायच्या वगैरे वगैरे वगैरे. 25 वर्ष स्पॅन पकडला टाइमचा. आपली बुद्धी भ्रष्ट कोणी केली? कलेक्टिव्ह अनकॉन्शियस. आपल्या या संस्कृतीने भ्रष्ट केलेली बुद्धी आहे, लक्षात घ्या. त्यानंतरची 25 वर्ष वानप्रस्थाश्रम. म्हणजे काय? कोणीच सांगितलं नाही. आजच्या युगात तो वानप्रस्थाश्रम आजच्या युगात कसा आहे? घरात राहा, न्यूट्रल राहा. जेव्हा मजा येईल तेव्हा त्या नवीन पिढीला पुन्हा एकदा आयुष्यामध्ये कसा ते प्रवेश करतात, त्यांच्या जीवनाच्या सुरुवात, जे तुमचं जीवन तुम्ही सुरुवातीपासून पाहिलं नाही ते त्या रूपाने पहा. तोच वानप्रस्थाश्रम, तोच खरा वानप्रस्थाश्रम. तुम्ही सगळ्यात न्यूट्रल व्हा. तुम्ही एंगेजमेंट जी होती तुमची ऍक्टिव्ह गृहस्थाश्रमाच्या वेळेस, माझ्या किचन मध्ये मी अशा पद्धतीने दुधी भोपळा चिरते आणि ती नवीन आलेली मुलगी त्या पद्धतीने दुधी भोपळा चिरते, याच्यावरून सुद्धा घरात भांडणं होतं. अरे तुम रिटायर हो जाओ ना, अभी उसको करने दो. उसको चार्ज दिला तर समोरचा माणूस घेईल ना. सो त्यांचा जो पर्पज आहे तो नवीन पर्सनच्या एंट्री नंतर सुद्धा पर्पज बदललेला आहे, पण दिवसभराचं कार्यक्रम आणि कर्म आणि ती आपली मानसिक आणि भावनिक गुंतागुंत काही आपण सोडलेली नाही. वानप्रस्थाश्रम होतच नाही. ओके, चारोधाम याच वयात करावे म्हणतात. माझं म्हणणं, चारोधाम खरे करण्याचं वय 25 वर्षापर्यंत आहे ना यार. एक्झॅक्टली. पण आपल्याकडे 50 वर्ष झाले, म्हातारे कोतारे त्या सगळ्या चारी धामाकडे कुठं कुठं पडायला सुरुवात करतात. चालता येत नाही, काय ते अवस्था, गुडघे दुखत असतात, कंबर दुखत असते, कुठून कुठून कळा येत नाहीत सांगा. आणि त्या नाना कळा घेऊन माणूस त्या वानप्रस्थाश्रमाच्या जुन्या रीतीला फॉलो करत राहतो.
सो टाइम इज द मेजर रिझन ज्याच्यामुळे आपण भ्रमित झालो. अभय सर, ओके. इफ समबडी आस्क्स मी की व्हॉट इज माय पर्पज राईट नाव व्हेन आय एम 56, आय से इट इज द सेम दॅट इट वॉज व्हेन आय वॉज 5. ओके. या जन्मामध्ये आल्यानंतर मला जर का खऱ्या अर्थाने पुढचा जन्म नको असेल तर मला मोक्ष मिळवायला पाहिजे, होय की नाही? हो. पण मला पुढचा जन्म हवाय का मला पुढचा जन्म नकोय याची पण क्लॅरिटी नाही आपल्याकडे. पुढचा जन्म जर का नको असेल तर तुम्हाला आत्मज्ञानाला उपलब्ध व्हावं लागेल, त्या ईश्वराला उपलब्ध व्हावं लागेल, समाधीपर्यंत पोहोचावं लागेल याच जन्मामध्ये. परत म्हणून कुठली इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा मनीषा राहत नाही. परंतु आपण टाइम डायमेन्शन, 90 वर्षाचा म्हातारा बेडवर बसल्यानंतर त्याचा सगळा जीव जेवणामध्ये. तो देवदूत आहे की जेवदूत आहे, तुम्हीच विचार करा. 90 वर्षाचा व्यक्ती दिवसभर विचार करतोय की मी आता कम्प्युटर विकत घेईन, मला एक नवीन कार पाहिजे, एक ड्रायव्हर पाहिजे, मला सगळ्या सुविधा ज्या जवानीत मिळाल्या नाहीत, पोरं एवढी मोठी झाली, आता सगळ्या सुविधा मिळाव्यात. तो त्या भौतिक जगतामध्ये जेव्हा त्यांनी एंगेज व्हायचं होतं तेव्हा हा भरकटलेला वारू कुठली तरी सरकारी नोकरी किंवा निम्न पगाराची नोकरी करत बसला होता. परंतु आता जेव्हा सगळ्या सुविधा उपलब्ध होऊ शकतात, शरीर साथ देईल का? टेल मी. सो तुमचा पर्पज मूलतः आपला पर्पज जोवर बुद्धी, शरीर, मन आणि चेतना याचं इंटिग्रेशन करत नाही, तो उद्दिष्ट, ते उद्दिष्ट आपलं फलित होत नाही, आपल्याला निदर्शनास येत नाही, आपल्या कक्षेत येत नाही, तोवर काय होणार आहे अभय सर? तोवर आपण जे जे मिळेल ते ते घ्यावे. सकाळी उठलं, पर्पज काय आहे? 6 वाजताची ध्यान पद्धती. येस ऑर नो? पर्पज आहे ना आता. हो. ध्यान पद्धती संपल्यानंतर पर्पज काय आहे? ब्रेकफास्ट करायचा. बाया किचन मध्ये, पुरुष पेपर मध्ये. पर्पज काय सांगा? मग पर्पज काय? बायका किचन मध्ये, माणूस बाहेर, पुरुष बाहेर जातो ऑफिसमध्ये. इज दॅट युअर पर्पज ऑर इज इट जस्ट फॉर द सेक ऑफ ज्ञाना अर्थार्जन? सो ज्याला आपण म्हणतो ना अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष, या 4 गोष्टी आहेत आयुष्यात, होय की नाही? परंतु या 4 गोष्टींवर कुठल्या काळामध्ये त्या काळ सुसंगत असायला पाहिजे. आणि म्हणून मी म्हणतो 6 वर्षाच्या मुलांपासून पुढे प्रत्येकाने ध्यान साधना करायला पाहिजे. आपल्याकडे काय केलं माहितीये? अर्थासाठी 25 वर्ष, धर्मासाठी 25 वर्ष, कामासाठी 25 वर्ष, मोक्षासाठी 25. शिअर नॉनसेन्स. म्हणून म्हणतो तुमची जीवनमूल्य जरा नीट चेक करा, तुमच्या बिलीफ सिस्टम जरा नीट चेक करा. अरे भाई मेरे को बात बताओ, 12 साल का बच्चा अगर क्रिएटिवली एक वेबसाइट पैदा कर सकता है और वो सर्विस दे सकता है घर में बैठ के, तुमको प्रॉब्लेम क्या है? तो त्याचा अभ्यास करतोय. हॅलो, हो. धर्म आहे, विद्यार्थी धर्म, करतोय. राईट? तो अर्थ पण कमवू शकतो ना, पैसा पण कमवू शकतो, हो. करतोय. समाधान बरोबर. मिळू शकतो, शांती मिळू शकते. त्याचं तिथं कदाचित त्या ईश्वराशी तादात्म्य होत आहे त्या एकाग्रतेमुळे, त्या डेडिकेशनमुळे. 12 वर्षाच्या आधी त्यांनी सेक्सचा विचार करायला नाही पाहिजे, काम विषय त्याच्या डोक्यात यायला नाही पाहिजे. मग त्याला दुसरी एंगेजमेंट दिली का तुम्ही? आज नाही. तुम्हाला कळायच्या, तो आज इंटरनेटवर चाललाय, चाललंय. तिथं ब्लू फिल्म्स पाहतोय. त्याचं काम त्याच्या वयाच्या आधीच ऍक्टिव्हेट होते. म्हणजे आयदर वी आर डुईंग थिंग्स बिफोर टाइम or we are doing things after time, but we are not doing things simultaneously as much as we can. आणि म्हणून आपल्याला आपला जर का उद्दिष्ट क्लिअर असेल तरच, लक्षात घ्या, तरच आपल्याला आपला हेतू शुद्धपणे पाहता येईल. मुळात अभय सर, आपला हेतूच नाहीये काय. वी डोंट हॅव अन इंटेन्शन टू हॅव अ क्लिअर पर्पज. प्लीज अंडरस्टँड ना. तुम्ही चार्टवर असं करा,
4 क्वाड्रंट्स काढताय आपण, असं विचार करा. 4 क्वाड्रंट्स काढताय. वरच्या ठिकाणी आहे इंटेन्शन आणि पर्पज, खाली हो. आहे फंक्शन्स अँड बिहेवियर. ना इंटेन्शन म्हणजे हेतू. टेन्शन, पर्पज, आधी ऐकून घ्या नीट. इंटेन्शन, पर्पज, पर्पज. फंक्शन्स, बिहेवियर. मराठीमध्ये हेतू, उद्दिष्ट, कर्म, वर्तन. 4 आहेत बरोबर, राईट. आता या 4 क्वाड्रंट मध्ये सर तुमचं इंटेन्शनच नाहीये आणि तुम्ही पर्पज हाती घेतलं. तुमचं इंटेन्शनच नाहीये ध्यान करायचं आणि तुम्ही जॉईन झालात. तुम्ही टिकणार का इथे सांगा? नाही. तुम्ही नाही टिकत. तुम्ही टिकत नाही. लोक जातात. लोक जातात याचं कारण हे आहे की इंटेन्शनच नाहीये मुळी. पर्पज सिद्ध कसं होईल? लग्न केलं, आईने सांगितलं, बापाने सांगितलं, समाजाचं प्रेशर होतं म्हणून लग्न केलं. इंटेन्शनच नव्हतं लग्न करायचं. ओके. पहिले 5 वर्ष पुरुष भनक्यासारखा बाहेरच फिरत असतो लग्न होऊन सुद्धा. त्याला त्या गृहस्थाश्रमामध्ये रममाण व्हावंच वाटत नाही, कारण ती प्रॅक्टिस झालेली असते ना 25 वर्षाची. मुलांसोबत, मित्रांसोबत फिरणं, बाहेर कुठेही स्वच्छंद राहणं. कारण इंटेन्शन जेव्हा ऍक्टिव्हेट होतं मुलगा किंवा अपत्य झाल्यानंतर, त्यावेळेस पर्यंत 5-6 वर्ष आयुष्याची निघून गेलेली असते. तोपर्यंत काय असतं, बायको सुद्धा मैत्रीणच असते. फन, मजा, एन्जॉय. राईट. सो आय ऑलवेज से इंटेन्शन जर का असेल तर पर्पज क्लिअर होईल. पर्पज जर का असेल तर कर्म होतील आणि कर्म जर का एका योग्य दिशेने गेली तरच आपली वर्तन त्या कर्मांच्या इंटिग्रेशन मध्ये येतील. तरच ती सगळी कर्म पर्पजच्या इंटिग्रेशन मध्ये येतील आणि तो पर्पज आपल्या हेतूच्या इंटेन्शनच्या इंटिग्रेशन मध्ये येईल. सो बेसिकली प्लीज नोटीस की तुमचं इंटेन्शन क्लिअर आहे का. इट इज नथिंग टू डू विथ पर्पज. लक्षात घ्या, तुम्ही पर्पजमुळे किंवा पर्पज नसल्यामुळे हरवत नाही. तुम्ही हेतूच नाही म्हणून हरवलेले आहात. अँड इंटेन्शन इज अ प्युअर कॉन्शियस अनकॉन्शियस इंटिग्रेशन. आमच्या सायकोलॉजी म्हणतात ऑल द इंटेन्शन्स ऑफ आवर अनकॉन्शियस आर प्युअर, पॉझिटिव्ह, पॉवरफुल. बट ऑल द पर्पजेस ऑफ द कॉन्शियसनेस, आणि लक्षात घ्या, इंटेन्शन इज इमोशन, पर्पज इज लॉजिक. ओके. बिहेवियर इज इमोशन, फंक्शन इज लॉजिक. चेतना जर का तुम्हाला खऱ्या अर्थाने ऍक्टिव्हेट करायची असेल तर इंटेन्शन आणि बिहेवियर तुम्हाला टँडम मध्ये एक साथ व्यवस्थित मेंटेन करावं लागतं. याला म्हणतात चेतनेची दुसरी पातळी. आणि पर्पज आणि फंक्शन्स म्हणजे कर्म तर्कशुद्ध ठेवावी लागतात, म्हणजे लॉजिक, जी चेतनेची पहिली पातळी आहे. ओके. जेव्हा ह्या सगळा पूर्ण इंटेन्शन, पर्पज अँड द फंक्शन्स अँड behavior, they get totally integrated, every moment of life becomes absolutely powerful. आणि मी माझं बोले तैसा चाले सांगतोय तुम्हाला. My intention is clear, therefore I have a very clear purpose, and purpose is always logical. सगळ्यांनी लक्ष द्या, पर्पज अतिशय तर्कशुद्ध असला पाहिजे. फंक्शन्स करत असताना मी मागं विचारलं होतं विद्या मॅडमना की जर का मला फोडणी द्यायची असेल, वर्णाला आमटी बनवायची असेल, तरी सुद्धा एका तरकारी जावं लागतं, क्रमवार जावं लागतं. हे समजून ती कर्मांची साखळी तयार करायला लागते जेव्हा मला रिझल्ट मिळतो. सो कर्म हे नेहमी तर्कशुद्ध असतं. पर्पज हे तसंच तर्कशुद्ध पाहिजे. इंटेन्शन टोटल इमोशनल विषय आहे. आणि ज्या माणसाचा इंटेन्शन रूपी संकल्प क्षीण, त्याचं वर्तन सुद्धा क्षीण, म्हणून त्याची कर्म क्षीण, म्हणून उद्दिष्ट नष्ट. आय होप तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देऊ शकलो.